नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला सोपी आणि चटकदार भाजी दाखवणार आहे. ती म्हणजे भावनगरी शेवभाजी. प्रथम आपण गॅस चालू करू. हे 1 वाटी मी सुकं खोबरं घेतलंय, ते भाजून घेऊया. हे चांगलं खरपूस भाजून घेतलं पाहिजे. खोबरं भाजून झालेलं आहे आपलं, तर ते आपण आता काढून घेऊया या बोलमध्ये. आणि ह्याच पॅनमध्ये ना आपण आता कांदा फ्राय करून घेऊ. तर त्यासाठी मी थोडं 1-2 टीस्पून तेल घालते. हा मी 1.5 कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तर तो पण आपण फ्राय करून घेऊया. कांदा आपला फ्राय झालेला आहे, तर त्यात आपण हे मी 1 टेबलस्पून ना खसखस घेतलेले आहेत, ते घालते. ते थोडेसे भाजून घेऊया. आणि त्याबरोबर हे जे खोबरं जे आपण भाजून ठेवलेलं आहे ना, ते पण त्याच्यात मिक्स करून घेऊ. खोबरं भाजून झालेलं आहे, तर गॅस आपण बंद करू आता आणि थोडं थंड होईपर्यंत आपण वाट बघूया. हे मिश्रण आपलं आता थंड झालेलं आहे, तर हे आपण ब्लेंड करून घेऊया. थोडं पाणी घालून घेऊया आपण. बघू झालंय का आपलं वाटण. वाटण आपलं झालेलं आहे, तर हे आपण आता काढून घेऊ. आपण आता भाजी करायला घेऊया. त्यासाठी मी कढई ठेवली आहे, तर मी गॅस चालू करते आणि ह्यातनं आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालायचंय. तेल जरा तापून दे. तेल तापलेलं आहे आपलं, तर त्यात मी आता अर्धा टीस्पून मोहरी घालते, अर्धा टीस्पून जिरं घालते आणि हा मी 1 वाटी बारीक चिरलेला कांदा आहे तो घालते. हा कांदा आपण चांगला फ्राय करून घेऊया, जरा लाल होईपर्यंत. कांदा चांगला फ्राय झालाय आपला, तर आता आपण हा मी 1 वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घेतलाय, तो घालूया. हा जो टोमॅटो आहे ना, तो मी ब्लँच करून घेतलाय आणि एकदम बारीक चिरून घेतलाय त्याच्यात. तर ह्याच्यात आपण आता जे राहिलेले मसाले आहेत ना, ते घालून घेऊया. तर ही हळद अर्धा टीस्पून घालते मी. लाल तिखट 1 टीस्पून घालते. हे धणे जिरे पूड आहे, ती 1 टीस्पून घालते. हा गरम मसाला आहे, तो मी अर्धा टीस्पून घालते. शेंगदाण्याचा कूट आहे, तो 2 टेबलस्पून आहे, तो पण आपण घालूया. आणि हे सगळं आपल्याला आता एकजीव करून घ्यायचंय. एक टेबलस्पून कोथिंबीर घालते मी. आणि हा जो वाटलेला मसाला आहे ना, तो आपण याच्यात फ्राय करून घेऊया. हे आता चांगलं फ्राय झालेलं आहे आपला मसाला. बाजूने तेल सुटलं पाहिजे, म्हणजे समजतं की आपला मसाला तयार झालाय. तर ह्यात आपण ना आता पाणी घालून घेऊया. हा जो मसाला वाटलेला होता ना, त्याच्यातच मी पाणी घातलंय, तर ते घालून घेऊ. आणि एकदम पातळसर अशी आपल्याला ही ग्रेव्ही करून घ्यायला पाहिजे. थोडंसं पाणी घालते मी. याची एवढी पातळ हवी आहे आपल्याला. स्वादानुसार मीठ घालून घेऊया आपण. आणि जरा याला एक उकळी येऊन द्या.
आपली भावनगरी शेवभाजी तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करते आणि सर्विंग बोलमध्ये आपण काढून घेऊ. ही मी भावनगरी शेवगाठी घेतली आहेत. कडक आहे त्या गाठी. तर ही मी मोठी वाटी घेतलेली आहे. तर ती आपण ह्या करीमध्ये घालून घेऊ आणि थोडीशी आपण ह्यावरून कोथिंबीर घालूया. अशी ही आपली भावनगरी शेवभाजी तयार झालेली आहे. ही घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.